तर मंडळी, माझ्या मते तरी यूट्यूबवर पहिल्यांदाच नमस्कार मंडळी, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही आलेलो आहोत बेलापूर येथील दिवाळी गावामध्ये। तर या दिवाळी गावामध्ये मासळी बाजारासाठी नवीन इमारत बांधलेली आहे, ती आम्ही बघण्यासाठी आलो। आणि इथे खूप मोठे मोठे आणि अगदी ताजे मासे मिळतात। कडली किलो 500 400 पापलेट कसं छोटं होते? पापलेट कसं आहे? किलो 1200 1100 दिले। कालवा कशी हो? कालवा कशी आहे? कालवा मग आईने कांटांचं सुकं ही रेसिपी बनवण्यासाठी कांटा ह्या माशांचा एक वाटा घेतला आणि हा वाटा 100 रुपयाला पडला। कांटांच्या सुक्याबरोबर आईने अजून एक रेसिपी दाखवण्यासाठी हे जे मोठे बांगडे आहेत ते घेतले आणि 200 रुपयाला 5 ते 6 बांगडे आले। तर हे भरला बांगडा फ्राय याची रेसिपी आई तुम्हाला नंतर दाखवणार आहे। तत्पूर्वी तुम्ही हे बांगडे कसे कापून घ्यायचे ते बघा। तुम्ही ज्या मासेवालीकडनं ते बांगडे घाल त्यांना अशा प्रकारे त्या बांगड्याला कट मारायला सांगा, म्हणजे तुम्हाला नंतर ते आतमध्ये त्याच्या सारण भरून फ्राय करायला मिळतील। हे बघा, आज मी बाजारातून ना कांटं आणली आहेत। ही बघा, ही कांटं, ह्याला कांटं म्हणतात। तर ह्याचं ना कांटाची आमटी पण सुंदर होते, पण हे सुकं घातलं ना तर एकदमच सुंदर होतं। हे सुकं म्हणजे काय करायचं, ह्याला फक्त मसाला, मीठ आणि कोकम घालायचं आणि तेलात लसूण टाकून त्याच्यावरती परतायचं आहे। इतकं सुंदर लागतं ना भाकरीवर वगैरे। तर आता ही साफ करायची, ह्याच्यावर ना पूर्ण खवले आहेत। हे पहिल्यांदा ना खवले काढून घ्यायचे। हे बघा, ह्या पद्धतीने विळीवर तुम्हाला मागे दाखवलं होतं अशा पद्धतीने अलगद काढायच्या, कारण हा एकदम छोटा नाही मासा आहे त्याच्यामुळे। आणि ह्याचं डोकं काढायचं, जसं आपण बांगड्यांचं काढतो ना त्या पद्धतीने ह्याचं डोकं काढायचं। एकदम सोपं आहे करायला, हे साफ करायला। हे बघा, हे आतमधली घाण आहे ना संपूर्ण म्हणजे काळी, हे सगळं काढायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि लगेचच करायचं हे बघा, ह्या पद्धतीने साफ होतं बघा पोठ्याचं। आणि हा काटेरी मासा असल्यामुळे तो खूप चवीला छान लागतो। आणि सुकं अजिबात पाणी नाही घालायचं, झाकणावर पाणी ठेवून ते वाफवून करायचं आहे। तर पहिल्यांदा आता काय करते मी, सगळी ही कांटं स्वच्छ साफ करून घेते, धुवून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते। हे बघा, साफ सगळी डोकं बिकं काढून घेतलं। आता त्याच्या पोटातला हा जो काळा भाग आहे ना तो काढायचा, त्याच्यामुळे कडवट लागतो मासा, त्यामुळे हे स्वच्छ ना असे एक एक घेऊन साफ करायचे बघा। आणि मग एकदम क्लीन होतं आहे बघा पोटीचं। आता ह्या पद्धतीने मी सगळ्यांची डोकी काढून घेते। आता मासे स्वच्छ धुवून घेते मी। प्रत्येक मासा घेऊन त्याचं पोटातलं हे काळा भाग आहे ना तो काढून टाकायचा।
तर या माशांना आम्ही कांटा म्हणतो. तुमच्याकडे काय वेगळा त्याला नाव असेल किंवा याच्याबद्दल तुम्हाला अजून काही जास्त माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा त्याबद्दल. बऱ्याच वर्षानंतर कांटा हे मासे मिळालेले आहेत आम्हाला. तर लहानपणी आम्ही जेव्हा जायचो गावाला वगैरे तेव्हा खायचो, पण आज आम्हाला गेलेलो दिवाळी गावात तेव्हा हे मासे मिळाले. तर आई बोलली की याचं दाखवूया आपण एक सुक्क एकदम करून. मासे साफ करणं ही सुद्धा एक कला आहे, कारण तेच थोडं कठीण काम आहे मासे साफ करायचं. प्रत्येक मासा घेऊन ना स्वच्छ करायचा. एकदा हे प्रोसिजर झालं की नंतर मग 2-3 वेळा चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे. एकदा पोटातला भाग स्वच्छ झाला ना की मग काही नाही. मासे साफ करणं जास्त वेळ जातो त्याच्यामध्ये. या माशाला काटे आहेत भरपूर, आणि काटेरी मासे असतात ना तेच चांगले लागतात बघा, चविष्ट. आता अशा पद्धतीने आई सगळे साफ करून घेईल मासे आणि नंतर आपण पुढची कृती दाखवूया. हे बघा मी स्वच्छ धुवून घेते ती गांठं बघा. ही आता काय करणार आहे तर हे बघा फोडणी आपल्याला ते एकदम सुकी करायची आहेत ना. मी गॅसवरती पॅन तापत ठेवले. हां आता काय करणार ते बघा. पहिल्यांदा ना मीठ घालणार आहे त्याला मीठ लावणार आहे चवीप्रमाणे बघा. नंतर आपला हा लाल तिखट मसाला जो आहे ना, ही नुसती मिरची पावडर हे बघा. जरा तिखट असले ना की छान लागतात म्हणून बघा. नंतर थोडीशी मी धणेपूड घालणार आहे, अगदी पाव चमचा घातला आहे बघा. आणि हळद पाव चमचा. आता ह्याच्यामध्ये मी आगूळ घालणार आहे थोडासा, आणि थोडासा घालणार अर्धा चमचा, आणि बाकी मी कोकमं टाकणार आहे, कारण कोकमाची चव वेगळी लागते आणि आगळाची चव वेगळी लागते. आता मी हे सगळं त्याला लावून घेते. पहिल्यांदा असं चांगलं लावून घेते मसाला. बाकी काही ह्याच्यात घालायचं नाही आहे असं. आता मी हे पॅन तापत ठेवलं आहे ना, ते तापलं की त्याच्यामध्ये तेल घालते. मग झालं. ह्याच्यामध्ये आपण हळदीची पानं घातली ना तर असं सुंदर लागणार. हे बघा हे असं लगेचच आपण फोडला द्यायचं आहे. पॅन तापत ठेवलं आहे, तेल घालते. थोडंसं तेल 2 चमचे तेल घालणार आहे. चांगलं तेल हे चांगलं तापू द्यायचं. मग याच्यामध्ये पण लसूण घालायचे. तर हे बघा लसणीच्या मी छोट्या छोट्या आहेत त्या पाकळ्या ह्या, तर ह्या 10 पाकळ्या मी ठेचून घेते अगदी. हां तर त्या घालते. आणि कढीपत्त्याची मी ना कढीपत्ता सुकून ठेवते. कढी ते काय प्रत्येकाला मिळत त्यामुळे हा कढीपत्ता घालणार आहे. चांगला तेलात लसूण आपण चांगली गुलाबी करून घ्यायची आहे, कारण लसणीचा सगळा जो सुवास आहे ना तो ह्या तेलामध्ये उतरला पाहिजे. लसूण गुलाबी झाली आहे ना. आता मी लसूण बघा गुलाबी झाली चांगली. आता मी गॅस कमी करते. हां आणि हे मासे आहेत ना त्याच्यामध्ये घालून घेते. गॅस कमी करून अलगद अगदी हे जरासे परतून घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये काही फक्त मी बघा कोकमं घालते. तेव्हा कोकमाचे छोटे छोटे असे तुकडे करून घालणार आहे. अगदी तिखट आणि आंबट. हे बघा आता हे असंच मी ठेवणार आहे. ह्याला काही ठेवत नाही. हे कोकमं घातलीत मी 4 कोकमं हे तुकडे छोटे छोटे करून घातले आहेत. आणि हे तर ही आपण फक्त तेलावर परतायचे. आता हे असंच ठेवून द्यायचं, झाकण वगैरे काय ठेवायचं नाही. आणि थोड्या वेळाने नंतर जरा परतायची की आपली ही कांटांचं सुकं तयार होईल एकदम. हे बघा अगदी झटपट आपली ही कांटांचं फ्राय तयार झालं आहे. बघा एकदम सुकी घातली तेव्हा काही नाही. एकदम मसाला, कोकम, लसूण बस, आणि थोडीशी धणे पावडर घातलेली. आता ही फ्राय तयार झालेली आहेत. बघा शिजली आहे चांगली, वाफेवरच शिजली. काही झाकण ठेवलं नाही आणि काय नाही ठेवले. बघा साधारण 8-9 मिनिटं झाली याला फ्राय करून. आणि याचा एवढा मस्त सुवास येतो
आणि हवी तर वर्ण कोथिंबीर मला आवडत असेल ती घातली चालेल, पण मी अशी गावरान व्हायला पाहिजे, म्हणजे आपला खरी टेस्ट जी असते गावात मिळते ती, त्याच्यासाठी पण मी अशीच ठेवणार आहे. गावात करतो आम्ही भाकरीच्या तव्यावर घालतो, पण मी आता ही पॅनमध्ये घातली आहेत. तर मंडळी, माझ्या मते तरी यूट्यूबवर पहिल्यांदा आहेत कांटांचं सुक्कं. तर प्रत्येक कोकणातल्या गावामध्ये हे असं बनवलं जातं. कोकणातल्या गावांमध्ये जास्त तामझाम केला जात नाही, जे काय असेल ते टाकून माशाचे पदार्थ बनवले जातात. आणि अशा प्रकारे आईने तुम्हाला दाखवलेला आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवर इतरही जे माशांचे विविध रेसिपीज आईने दाखवलेल्या आहेत त्याही तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद.